आता दाबे वगैरे लागतात, हायवेवर मुठमुठ्या हॉटेल उघडलेल्या आहेत, पण त्यावेळेला तसं नव्हतं. त्यावेळेला शेवा मुरमुरे घेतले, कांदे घेतले किलोभर, की मग आम्ही सायकल घेऊन तिकडे जायचो, मग त्याला ते द्यायचो, रस्त्यात बसून झाडाखाली कुठेतरी खायचो आणि पुन्हा प्रवासाला लागायचो. असा त्यावेळेचा सगळा कार्यक्रम असायचा. पण आता आता खूप बदललेला आहे. आता कार्यकर्त्यांना गाड्या ए सी लागतात, धाब्यावर मला जावं लागतं. खूप गोष्टी आहेत, खूप गोष्टी अगदी आहेत. पण निश्चित माझे कार्यकर्ते अतिशय जीवापाड प्रेम करणारे, जीव वाहून टाकणारे माझ्यावर आमच्यावर कार्यकर्ते आहेत. आणि आपण सांगितल्याप्रमाणे एकाच पक्षामध्ये सुरुवातीपासून एकच झेंडा मी घेतला आणि तो हिंदुत्वाचा झेंडा, भारतीय जनता पक्षाचा झेंडा. इथे आम्ही इतके गुण्यागोविंदांनी राहतो की इथे नगरपालिका, इथे आमचे 29 सदस्य आहेत, 29 हे बीजेपीचे 100%. क्वा करून सगळे आम्ही 29 आहोत. इथे 8 मुस्लिम सदस्य आहेत, मोठा समाज आहे, 33% जवळपास समाजाचा मुस्लिम बांधव यांनी राहतात. ते 8 सदस्य ते कमळाच्या शिंदावर निवडून येतात. हे महाराष्ट्रामध्ये फक्त जामनेरमध्ये जाऊ. जोरदार काय झालं पाहिजे. वहिनी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा की मी खरं सांगू का, माझं आमचं छोटस आमचं मी कलाकार आहे, मी माझं काम आपलं छोटं चालेल असतं, तरी माझा जे काही मित्र परिवार आहे त्यांना जमा करणं, त्यांची कामं करणं, त्यांना मदत करणं हे मी करत असतो, तर माझी बायको इतकी कटकट करते मला. तर यांच्याकडे तर येणाऱ्यांची रांग की रांग अशा रांग असणार, इथे थांबले की इकडे आले, इकडे मुंबईत असतील, मुंबईत दिल्लीत असतील, दिल्ली. तुम्ही हे कसं मॅनेज करता सर? हे कटकट करते तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे माझ्या या यशामध्ये मला प्रामाणिकपणे कबूल करावं लागेल. सुरुवातीपासून मी महिना महिनाभर इथे नसतो, दोन दोन महिने नसतो. गेल्या निवडणुकीमध्ये 4 महिने मी मतदारसंघात पाय सुद्धा ठेवला, परंतु जसे माझे कार्यकर्ते अगदी स्वतः उमेदवार असं म्हणून काम करतात आणि त्याचबरोबरीने साधना सुद्धा अगदी माझ्यापेक्षा सुद्धा मतदारसंघात ती जास्त फिरते, ती जास्त फिरते. प्रत्येक लग्न असेल, मरण असेल, हॉस्पिटलचं काम असेल, अपघात झाला असेल, सगळ्या ठिकाणी 2 महिने मी कसं पण दररोज 10 खेड्यावर, 8 खेड्यावर, 15 खेड्यावर ती एकटी गाडी घेऊन फिरत असते. आमचे कार्यकर्ते प्रमुख चरण गांधी म्हणून आमचे मित्र जुने ज्येष्ठ सदस्य